Hello students, I welcome you all in this practical lecture of pharmacognosy. So in this lecture we will see experiment number 19. So this experiment number 19 comes under the morphological study of crude drugs. Okay, so this experiment comes under the spotting type of experiment, in which you have to identify the drug according to their morphological characteristics, and then you have to write down their synonym, biological source, their organoleptic characteristics, chemical constituents, uses, right? So we will continue with the experiment number 19. So aim of this experiment is to study the morphological characters of antidiabetic drug Gymnema and unorganized crude drug Asafoetida and Kaolin. Okay, so in this experiment we study the morphological characteristics of antidiabetic drug. Okay, so antidiabetic drugs which are used in the treatment of diabetes disorder. Okay, so for our spotting study, we study the Gymnema drug as an anti-diabetic drug, okay? And under the unorganized crude drug category, unorganized in the sense they didn't having a cellular structure, right? So unorganized crude drugs, that includes the Asafoetida and Kaolin, okay? So we need requirement for this experiment is apparatus, watch glass, crude drugs, Gymnema, Asafoetida and Kaolin, okay? So we will start with the first drugs which comes under the anti-diabetic category. Okay, so what is meant by anti-diabetic drug? So the substance used in the treatment of diabetes are known as anti-diabetic. Okay, then what is meant by diabetes disorders? Diabetes in which the inability of body to utilize the glucose and due to failure of pancreas to secrete the insulin in sufficient quantity. Okay, so into our body's pancreas, in which beta cells, that is islets of Langerhans of beta cells, which are secrete this insulin hormone. Okay, and this insulin hormone are essentially required to utilize that glucose. Okay, so from glucose the energy for the body will be get generated. So this glucose utilization get stopped due to the inability to synthesize the insulin hormone, right? So body glucose level get increases, and that disorder is known as diabetes. Okay, and certain drugs are used to treat the diabetes disorders. Okay, so those drugs known as anti-diabetic drug. So under the anti-diabetic drugs we have seen the drug, that is Gymnema drug. Okay, so here it is the image. So this is the plant of Gymnema. In our laboratory this Gymnema drug is available in the dried form. Okay, so हे जे plant तुम्हाला दिसते हे green plant आहे, fresh plant आहे. आपल्या laboratory मध्ये Gymnema चा जे sample आहे, which is in the dried form. Okay, so we will see the synonym for this Gymnema is Gudmer, Madhu, Nashini. Okay, so two synonym is there, Gudmer and Madhu Nashini. Then biological source, this consists of leaves of a plant known as Gymnema sylvester, belonging to family Asalpidaceae. Okay, so this Gymnema, it is nothing but the leaves. Okay, so it consists of leaves of the plant known as Gymnema sylvester. Okay, so Gymnema sylvester, it is a plant species belonging to family Asalpidaceae. Okay, and this is the drugs which used as an anti-diabetic drug. Okay, so synonym is Gudmer and Madhunashini, and biological sources, this consists of leaves of plant known as Gymnema sylvester, belonging to family Asalpidaceae. Okay, so now we will see the organoleptic characteristics. If we see the color of this leaf of Gymnema, so in this image you have to see in the leaf of the Gymnema plant. So color is green, odor is pleasant and aromatic odor, taste tasteless. Okay, if we taste that leaf, it is an tasteless, no taste is there. Size 3 by 4 by 1 to 2 centimeter, 3 to 5 by 1 to 2 centimeter. Shape is elliptic or ovate with acute and acuminate apex. Okay, so इथे तुम्ही जर पानांचा shape बघितला तर त्याचा जो tip आहे ते कसा आहे, acute आहे. Okay, acuminate असा apex आहे. Shape पानाचा elliptic or ovate आहे. Extra features जर आपण बघितलं तर leaves when chewed
have a remarkable property of paralyzing the टेस्ट gland for few hours against the sweet and bitter taste. ओके म्हणजे हे जे लिव्ज आहेत ते जर आपण चावले ओके तर काय होतं आहे त्या लिव्जमध्ये एक कपॅबिलिटी आहे की आपल्या जिभेवरच्या टेस्ट बर्ड्स आहेत ओके टेस्ट ग्लँड्स आहेत त्यांना ते पॅरालाइज करतात ओके सो टेस्ट ग्लँडचं काम काय असतं तर आपण जे काय खाणार आहे जे काय टेस्ट करणार आहोत ते त्याची टेस्ट सेन्स करायचं काम हे टेस्ट ग्लँड करतात राईट सो त्यांचं पॅरालायझिंग झाल्यामुळे काय होणार आहे की स्वीट किंवा कडू असं आपण काही खाल्लं तर त्याची टेस्ट आपल्याला जाणवत नाही ओके सो दिस इज द रिमार्केबल प्रॉपर्टी फॉर दिस जिमनेमा लीफ ओके द लोअर सर्फेस ऑफ लीफ इज मोर पप्सन्ट्स अँड बेस इज राऊंडेड ऑर चॉर्डेड ओके सो या पानाचा आपण जर लोअर सर्फेस बघितला तर लोअर सर्फेस आहे विच इज मोर पप्सन्ट इन नेचर अँड बेस जो आहे विच इज राऊंडेड ऑर चॉर्डेड ओके सो इथे तुम्ही पानाच्या इथे बेस जर बघितला तर तो कसा आहे असा राऊंडेड आहे डेटाच्या इकडे जेव्हा पानाची मार्जिन इथे एंड होणार आहे तेव्हा ती राऊंडेड शेपमध्ये होते ओके सो दीज आर द एक्स्ट्रा फीचर्स विच रिलेट विथ द दिस जिमनेमा लीफ ओके सो कलर ग्रीन आहे पानाचा ओडर त्याची ॲरोमॅटिक आणि प्लीझंट अशी ओडर असते टेस्टलेस आहे टेस्टलेस का लागतं ते आता तुम्हाला समजलं असेल कारण का त्या पानाची एक प्रॉपर्टी आहे की जेव्हा आपण जिमनेमाचं लीफ खाटतो तेव्हा आपल्या ज्या टंगवर ज्या टेस्ट ग्लँड प्रेझेंट आहेत त्याचं पॅरालिसिस होतं आणि त्याच्यामुळे आपल्याला कोणतीही टेस्ट सेन्स होत नाही ओके सो त्याच्यामुळे आपण कडू किंवा गोड पदार्थ खाल्ला तरी आपल्याला त्याची टेस्ट जाणवत नाही ओके त्याच्यानंतर साईज जर पानांची बघितली तर 3 to 5 to 1 to 2 centimeter एवढी आहे आणि शेप कसा आहे त्याचा तर इलिप्टिक ऑर ओवेट अँड ॲक्यूट ऑर ॲक्युमिनेट अपेक्स ओके त्याच्यानंतर आपण एक्स्ट्रा फीचर्समध्ये बघितलेलं आहे की पानाचा लोअर सर्फेस आहे तो कसा आहे पप्सन्ट नेचरचा आहे आणि बेस जो आहे तिथे राऊंडेड ऑर चॉर्डेड असा त्या पानाला शेप आहे ओके सो दीज आर द मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स फॉर दिस जिमनेमा लीफ ओके The next part is chemical constituents. So, leaves contains anti-saccharin principle that is gymnemic acid. Okay, so active chemical constituents present into this gymnema leaf is gymnemic acid which possesses the anti-saccharin property. So, two triterpenes that is gymnestrogenin or gymnemagenin have been reported from the leaves. Okay, so gymnemosterin and gymnemogenin ओके देन द हायड्रोकार्बन्स फ्रॅक्शन्स ऑफ द लीफ एक्स्ट्रॅक्ट कंटेन नोनाकोसेन हेन्ट्रीकोंटेन अँड ट्रायाकोटेन ओके सो हिअर इट इज मेन्शन सम केमिकल कॉन्स्टिट्युएंट दॅट इज हेन्ट्रीकोंटेन पिनाट्रीकोंटेन टायलिन अल्फा अँड बीटा क्लोरोफिल्स रेझिन्स टार्टरिक ॲसिड अँड द ॲक्टिव्ह केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स प्रेझेंट दॅट इन्क्लूड्स द जिमनेमिक ॲसिड अँड टू ट्रायटर्पिन्स आर प्रेझेंट ओवर देअर दॅट इन्क्लूड्स जिमनेस्ट्रोजेनिन अँड जिमनेमाजेनिन ओके सो दीज आर द केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स विच आर प्रेझेंट इन टू दिस जिमनेमा लीफ ओके So here it is mentioned some other chemical constituent for this gymnema leaf that includes the formic acid, butyric acid, mucilage, inositol, decorsitol, gymnemic acid, anthraquinone derivatives. Okay. Then next is uses. So in the traditional Ayurvedic system of the medicine, it has been used for the treatment of diabetic patient. Okay. So Ayurvedic system madhe diabetic patient treatment sati he gymnema leaf use kele aise hypoglycemic effect is due to it indirect stimulation insulin secretion by the pancreas okay so it produces the hypoglycemic effect okay hypoglycemic means nothing but the decrease into the sugar level okay so upon आपल्या बॉडीमध्ये डायबिटीस कंडिशनमध्ये जी शुगर लेवल एलिव्हेट झालेली आहे ती नॉर्मलला आणण्यासाठी आपण हा जिमनेमा ड्रग यूज करणार आहोत ओके पण जिमनेमा ड्रगमुळे काय होणार आहे आपल्या बॉडीतली लेवल जी आहे ती नॉर्मलपेक्षा पण कमी होते ओके इट शोज द हायपोग्लायसेमिक इफेक्ट मग हे जिमनेमा लीफ हायपोग्लायसेमिक इफेक्ट का शो करणार आहे बिकॉज इट डायरेक्ट देअर ॲक्शन्स ऑन द डायरेक्ट स्टिम्युलेशन इन द इन्सुलिन सिक्रिशन पॅनक्रियास सेल जे आहे त्याच्यावर होतं ओके म्हणजे पॅनक्रियास सेल्सवर
इन्सुलिन सिक्रिशनचं जे काम करणारे पॅनक्रियास सेल्स आहेत त्याच्यावर डायरेक्ट सिम्युलेटरी इफेक्ट दिसणार आहे. त्याच्यामुळे इन्सुलिनचं प्रोडक्शन जास्त होणार आहे आणि त्याच्यामुळे बॉडीतली शुगर जी आहे ती नॉर्मलपेक्षासुद्धा कमी होते आणि मग हायपोग्लायसेमिक कंडिशन्स बॉडीमध्ये दिसून येते. ओके, सो हियर इट इज द युजेस दॅट इन्क्लूड्स द अँटीडायबेटिक स्टिम्युलंट स्टोमॅचिक लॅक्झेटिव्ह अँड डायुरेटिक. ओके, सो डायुरेटिक इट इज नथिंग बट द इन्क्रीजेस द फ्लो ऑफ युरिन. लॅक्झेटिव्ज आर नथिंग बट द दे कॉजेस द एम्प्टीइंग ऑफ द बॉवेल. ओके, स्टोमॅचिक इट इज नथिंग बट द दे स्टिम्युलेट द स्टमक फंक्शन, दॅट इज डायजेशन, इम्प्रूव्ह द डायजेशन अँड स्टिम्युलेटरी इफेक्ट ऑन द सर्टन सिस्टम्स इन टू अवर बॉडी. ओके, सो दीज आर द युजेस ऑफ दिस जिमनेम, अँटीडायबेटिक स्टिम्युलंट स्टोमॅचिक लॅक्झेटिव्ह अँड डायुरेटिक. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द जिमनेमा ड्रग. ओके, as I told you in our laboratory, no fresh leaves of gymnema is available. So leaves are available in the form of dried. Okay, so ite tumhala jase green leaf distat tase dried form madhe ase gymnema che tumhala plant aplya lab madhe dried form madhe gymnema cha sample available ahe. Okay, then next category we see we had studied the two drugs under the अनऑर्गनाइज्ड क्रूड ड्रग कॅटेगरी. ओके, सो व्हॉट इज मीन बाय अनऑर्गनाइज्ड ड्रग्स? सो दे आर क्रूड ड्रग्स ऑफ द प्लांट ऑर द ॲनिमल ओरिजिन अँड हॅविंग अ नो सेल्युलर स्ट्रक्चर. ओके, सो दीज हॅविंग द ओरिजिन फ्रॉम द नॅचरल सोर्सेस अँड दे डिडंट हॅविंग एनी सेल्युलर स्ट्रक्चर इन टू इट. ओके, म्हणजे आत्तापर्यंत आपण जे ड्रग बघितलेले आहेत त्याला आपण मॉर्फॉलॉजिकली आयडेंटिफाय करू शकत होतो कारण का ते प्लांटचा पार्ट म्हणून यूज केलेले होते. ओके, मग त्याच्यामध्ये रूट असतील किंवा बार्क्स असतील किंवा लीफ होते, राईट? सो असे डिफरंट फ्रूट्स होते. सो असे डिफरंट प्लांटचे पार्ट आपण इझिली आयडेंटिफाय करू शकतो. ओके, बट दोज आर इन द अनऑर्गनाइज्ड फॉर्म. ओके, मीन्स दे डिडंट हॅव एनी सेल्युलर स्ट्रक्चर. सो दोज ड्रग वी हॅव टू आयडेंटिफाय अंडर दिस अनऑर्गनाइज्ड ड्रग कॅटेगरी. ओके, अँड दे आर आयदर द मिक्सचर ऑफ द केमिकल सबस्टन्सेस ऑर दे डिकम्पोजिशन प्रोडक्ट. ओके, सो दे इन्क्लूड्स दॅट इन्क्लूड्स लाईक रेझिन्स अँड रेझिन्स कॉम्बिनेशन, गम्स, लॅटायसेस, ज्युसेस, एक्स्ट्रॅक्ट्स. ओके, सो ऑल दिस ड्रग्स इन द फॉर्म ऑफ दिस रेझिन्स, गम, लॅटायसेस, ज्युसेस अँड एक्स्ट्रॅक्ट्स विच कम्स अंडर द अनऑर्गनाइज्ड ड्रग कॅटेगरी. ओके, सो इन दिस एक्सपेरिमेंट नंबर 19 वी हॅव टू स्टडी अनऑर्गनाइज्ड क्रूड ड्रग. सो फर्स्ट ड्रग इज एसाफोटिडा. ओके, सो एसाफोटिडा इन थेरी वी स्टडी दिस ड्रग अंडर द कार्मिनेटिव कॅटेगरी, राईट? कार्मिनेटिव अँड जी आर रेग्युलेटर. ओके, सो कार्मिनेटिव आणि जी आर रेग्युलेटर ह्या कॅटेगरी अंडर आपण एसाफोटिडा या ड्रगचा स्टडी केलेला आहे. ओके, सो एसाफोटिडा इज इज नथिंग बट द मराठीमध्ये त्याला हिंग असं म्हणतो आपण. ओके, सो आपल्या घरामध्ये हिंग अवेलेबल आहे आणि ते अशा पावडर फॉर्ममध्ये आहे. ओके, लॅबमध्ये जे एसाफोटिडा अवेलेबल आहे विच इज इन द फॉर्म ऑफ दिस ब्लॉक्स. ओके, सो असे हिंगाचे खडे अवेलेबल आहे, म्हणजे हिंग जे आहे ते जेव्हा जास्त पिरियडसाठी आपण स्टोअर करतो तेव्हा असे हिंगाचे खडे फॉर्म होतात. ओके, सो दिस इज द प्लांट ऑफ दिस एसाफोटिडा, दिस इज द पावडर फॉर्म अँड दिस इज द ब्लॉक फॉर्म. ओके, सो सिनॉनिम फॉर दिस एसाफोटिडा इज एसाफोटिडा, गम एसाफोटिडा, डेव्हिल्स टंग अँड हिंग. ओके, सो सिनॉनिम काय आहेत? हिंग, डेव्हिल्स टंग, गम एसाफोटिडा अँड एसाफोटिडा. ओके, बायोलॉजिकल सोर्स, एसाफोटिडा इज द ऑलिओगम रेझिन ऑप्टेन बाय मेकिंग इन्सिजन फ्रॉम द लिव्हिंग रायझोम्स अँड रूट ऑफ फेरुला फोटिडा अँड अदर स्पेसिस ऑफ फेरुला बिलॉंगिंग टू फॅमिली अंबेलिफेरी. ओके, सो दिस इज द अनऑर्गनाइज्ड ड्रग, सो दॅट्स वाय इट इज अँड ऑलिओ गम रेझिन्स. ओके, सो इट इज अँड रेझिनस प्रिपरेशन्स इन विच ऑइल अँड गम गेट कंबाईन. सो इट इज अँड ऑलिओ गम रेझिन्स, ऑइल, गम अँड रेझिन्स कॉम्बिनेशन इज देअर. सो इट इज ऑप्टेन बाय मेकिंग इन्सिजन फ्रॉम द लिव्हिंग रायझोम्स अँड रूट ऑफ फेरुला फोटिडा. ओके, सो फेरुला फोटिडा ही प्लांटची स्पेसिस आहेत किंवा फेरुला च्या ज्या अदर स्पेसीज आहेत त्यांच्या रूट्स आणि रायझोम्सला कट दिले जातात, इन्सिजन केले जातात आणि त्यातून जे रेझिनस प्रिपरेशन बाहेर येतं, सो दिस इज अन ऑलिओगम रेझिन टाईप रेझिन्स. सो दॅट रेझिन्स इज नथिंग बट द एसाफोटिडा. ओके, अँड फॅमिली ऑफ दिस एसाफोटिडा इज अंबेलिफेरी. ओके, सो हियर इट इज द एसाफोटिडा. सो दिस इज द एसाफोटिडा पावडर अँड दिस इज द ब्लॉक. ओके, सो ऑलिओगम रेझिन ब्लॉक. ओके, so if we see the morphological characteristics, color, so here you have seen the color is yellowish,
white changing to reddish brown. Odor is intense, persistent, penetrating and alliaceous. Okay, so हिंग आपल्या घरामध्ये अवेलेबल असेल तर तुम्ही त्याची ओडर घेऊन बघू शकता. ओके, सो इट हॅविंग अ व्हेरी इंटेन्स, पर्सिस्टंट, पेनिट्रेटिंग अँड ॲलिएशियस ओडर. देन टेस्ट बिटर, ॲलिएशियस अँड ॲक्रीड. ओके, सो टेस्ट करूनसुद्धा आपण बघू शकतो, बिटर असतं, ॲलिएशियस आहे, ॲक्रीड आहे. देन साईज, टीयर्स आर 0.5 to 3 cm इन डायमीटर. शेप, इट ऑकर्स इन टू डिफरंट फॉर्म्स, टीयर्स अँड मासेस. ओके, सो दिस इज द मासेस ऑफ एसाफोटिडा. ओके, सो टीयर्स आर राउंडेड और फ्लॅटन. फ्रेश टीयर्स आर टफ बट वेन ड्राईड ते बिकम हार्ड अँड ब्रिटल. ओके, सो हे जे मासेस आहेत ते कसे असतात, हार्ड असतात आणि ब्रिटल असतात. ओके, टीयर्स आर इंटरनली मिल्की व्हाईटिश येलो, ट्रान्सलुसंट और ओपॅक. मास ऑफ द एसाफोटिडा इज अग्लुटिनेटेड अँड मिक्स्ड विथ द रूट फ्रॅगमेंट्स, फॉरेन मटेरियल्स अँड अदर इम्प्युरिटीज. ओके, सो दीज आर द मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स विच इज असोसिएटेड विथ दिस एसाफोटिडा. ओके, देन नेक्स्ट इज केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स. सो दिस एसाफोटिडा कंटेन्स रेझिन्स, गम अँड व्होलाटाईल ऑइल्स. ओके, सो मेन ॲक्टिव कॉन्स्टिट्युएंट्स विच आर प्रेझेंट इन टू दिस एसाफोटिडा इन द फॉर्म ऑफ रेझिन, गम अँड व्होलाटाईल ऑइल. ओके, सो द रेझिन ऑफ द ड्रग कन्सिस्ट ऑफ चिफली अझा रेझिनोटॅनॉल इन द फ्री ऑर द कंबाईंड फॉर्म विथ फेरोलिक ॲसिड. ओके, सो रेझिन कोणतं प्रेझेंट असतं इन टू द एसाफोटिडा इज अझा रेझिनोटॅनॉल. ओके, सो दिस अझा रेझिनोटॅनॉल प्रेझेंट इन द फ्री फॉर्म ऑर इन द कंबाईंड फॉर्म विथ फेरोलिक ॲसिड. ऑइल ऑफ एसाफोटिडा इज ऑप्टेन बाय द स्टीम डिस्टिलेशन ऑफ द ओलिओगम रेझिन. द चीफ कॉन्स्टिट्युएंट्स ऑफ द ऑइल आर द सेकंडरी ब्युटाइल प्रोपाइल डायसल्फाइड. ओके, सो व्होलाटाईल ऑइलमध्ये काय असतं तर ब्युटाइल प्रोपाइल डायसल्फाइड्स. ओके, सो दीज आर द केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स विच आर प्रेझेंट इन टू द एसाफोटिडा. ओके, देन नेक्स्ट इज यूजेस ऑफ एसाफोटिडा. सो दिस एसाफोटिडा इज यूज एज अ कार्मिनेटिव, नर्वाइन टॉनिक, फ्लेवरिंग एजंट, इंटेस्टिनल एंटीसेप्टिक अँड ऑल्सो यूज इन द व्हेटरनरी मेडिसिन ऑर फॉर कुलिनरी पर्पज. ओके, सो दिस एसाफोटिडा इज यूज एज अ कार्मिनेटिव, नर्वाइन टॉनिक अँड फ्लेवरिंग एजंट. ओके, सो कार्मिनेटिव्स आर नथिंग बट द एजंट विच एक्सपेल्स द गॅसेस फ्रॉम द बॉडी. Right, then Nervine tonic, it is nothing but they act as a tonic to the nervous system. Okay, also they act as a flavoring agent. So due to their intense flavor, that is their intense odor, persistent, penetrating and delicious odor, it is used as a flavoring agent. Okay, also they having a intense, persistent, penetrating, alliaceous odor. Okay, then intestinal antiseptics. Okay, so intestinal antiseptics means it causes the prevention of growth of the intestinal microorganisms. Okay, so it acts as an intestinal antiseptic. Okay, so any fault into the intestine, so this asafoetida is act as an intestinal antiseptic agent. Okay, manje apan तुम्हाला माहिती असेल की आपल्या पोटामध्ये वगैरे दुखायला लागलं गॅसमुळे असेल किंवा कशामुळे, जर आपल्याला कळत नसेल तर आपल्याला घरामध्ये काय केलं होतं, हिंगाचं पाणी करून जर आपण ते प्यायलो तर थोड्या वेळाने लगेच आपल्या जे पोटामध्ये जे काही होत होतं, पोट दुखत होतं, ते लगेच थांबतं. ओके, सो दॅट्स वाय इट्स ॲक्ट्स ॲज अन इंटेस्टिनल अँटीसेप्टिक अँड ऑल्सो यूज इन द व्हेटरनरी मेडिसिन अँड फॉर द कुलिनरी पर्पज. कुलिनरी पर्पज इट इज नथिंग बट द कुकिंग पर्पज. ओके, सो जेवणामध्ये सुद्धा आपण बहुतेक पदार्थांना फोडणी देण्यासाठी हिंगाचा वापर करतो, बिकॉज इट इज अन इंटेस्टिनल अँटीसेप्टिक. इट पजेस अ कार्मिनेटिव प्रॉपर्टी, दॅट सो ऑल्सो इट ॲक्ट्स ॲज अन फ्लेवरिंग एजंट. सो दॅट्स वाय इट ड्यू टू दर मल्टिपल युजेस इट इज यूज इन द कुलिनरी. ओके, देन हियर इट इज मेन्शन द युजेस ऑफ दिस एसाफोटिडा इज डायजेशन. सो इन इंडिया इट इज यूज टू एड द डायजेशन अँड इज स्मियर्ड ऑन द ॲबडॉमिन इन द अल्कोहोल ऑर द वॉटर. ओके, देन ऑल्सो इट इज यूज फॉर द अस्थमा अँड ब्रॉन्कायटिस ट्रीटमेंट. सो अस्थमा अँड ब्रॉन्कायटिस इट इज अँड डिसऑर्डर्स इन विच वी हॅविंग अ ब्रिदिंग डिफिकल्टीज. ओके, सो दिस हेल्पफुल इन टू द अस्थमा अँड ब्रॉन्कायटिस. ओके, देन एसाफोटिडा विच इज ऑल्सो यूज इन टू द ब्रोंकायटिस अँड वूपिंग कफ. ओके,
And the next, it is used as an asafoetida has also have been reported as an contraceptive use and anti-epileptic. That is, asafoetida has been reported to be anti-epileptic in the classical Yunani medicines. Okay, so anti-epileptics are nothing but the agent which are used in the treatment of epilepsy. Okay, so epilepsy, it is an nerve disorders. Okay, brain disorder. So these are the certain uses for this asafoetida. Okay, so here it is, the second drug from the experiment number 19 is completed. That is asafoetida. Marathi madhe tyala apan hinga mhanto, ane hinga apan sahaj olkhu shakto tyacha vasavarun. Okay, ani apan tyacha je morphological characteristics ahet tyachavarun apan hinga olkhu shakto. Okay, aplya lab madhe hinga cha je sample available ahe. So ithe tumhala je masses disatayet, ase masses, डार्क ब्राउन कलर से मासेस जे आहेत हिंगाचे, ते आपल्या लॅब मध्ये अवेलेबल आहेत. ओके, द नेक्स्ट ड्रग इज केओलिन ड्रग. ओके, सो हियर इट इज द केओलिन ड्रग. सो इट इज इन द पाउडर फॉर्म. ओके, सो दिस इज द मास ऑफ दिस केओलिन. ओके, अँड दिस इज द स्मॉल पीसेस ऑफ दिस मास. ओके, सो केओलिन. ओके, सो सिनोनिम फॉर दिस केओलिन इज चायना क्ले. देन अनदर सिनोनिम इज केओलिनम प्रोडेरसम. अँड another synonym is porcelain clay. Okay, so these three synonyms are there that include china clay, keolinum prodersum and porcelain clay. Biological source of this keolin is keolin is purified native hydrated aluminum silicate free from gritty particles, and it is obtained by powdering the native keolin, elutrating and collecting the fraction which complies with the requirement of the particle size. Okay, so this keolin, it is nothing but the which is used in used as an pharmaceutical aid. Okay, so we recently completed this pharmaceutical aid chapter into the theory, and we had also completed this keolin drug into the theory part, right? So it keolin, it is nothing but the, it is an native hydrated aluminum silicate. Okay, and it is obtained by powdering the native keolin. Okay, so native keolin ja hai, keolin cha dagad ahe tyacha pasun tyacha elutration kela jato. Okay, size reduction kela jato and tyacha fractions collect kela jato, and tyachi पार्टिकल साइज आहे ती जी फार्माकोपियामध्ये मेंशन केलेली आहे त्याच्या लिमिटमध्ये असणं गरजेचं आहे. ओके, त्याला केओलिन असं म्हटलं जातं. देन ऑर्गनोलेप्टिक कॅरेक्टरिस्टिक्स फॉर दिस केओलिन पावडर. सो केओलिन इज कलर इज नॉर्मली व्हाईट बट ऑफन गेट्स टिंक्ट टू ग्रे और येलो और ब्राऊन ड्यू टू द इम्प्युरिटीज. ओके, बट इन अवर लॅबोरेटरी अ व्हाईट केओलिन पावडर इज अवेलेबल. ओके, सो हियर इट इज, यू हॅव सीन द इमेजेस. सो सच अ काइंड ऑफ मिक्सचर ऑफ दिस, दॅट इज सम स्मॉल pieces and some powder of keolin. So this sample is available into our laboratory. Okay, so white color powder. Then odor is almost odorless, size 10 micron to 690 micron in size. Okay, so these are the morphological characteristics for this keolin. Okay, then chemical constituents, if you see into the keolin, is native clay is derived from the decomposition of feldspar, that is potassium aluminum silicate, or granite rock which contains the silica, alumina and water. Okay, so chemical constituent madhe keolin madhe kay kay present asat tar silica, alumina and water. Okay, and it also contains the traces of magnesium, calcium and iron. Okay, so silica, alumina and water along with this magnesium, calcium and iron. Okay, so these are the chemical constituent present into the this keolin. Okay, next is uses. So light keolin, here it is, we see all this into the theoretical part. So keolin having a different forms, that includes heavy keolin, light keolin and natural light keolin. Okay, so depending upon the particle size, they are divided into the three types: heavy keolin, which having a particle size 60 micron, light keolin which having a particle size 10 micron, and natural light keolin which having the same particle size 10 micron but it does not contain the dispersing agent. Okay, so uses are included that light keolin is used externally as a dusting powder. Then also it is used as a food additive. Keolin is used in the preparation of keolin poultice. Okay, so keolin poultice जे आहे ते त्याच्या प्रिपरेशनसाठी केओलिन यूज केला जातं. ओके, सो पॉल्टीस प्रिपरेशन्समध्ये काय असतं तर सॉफ्ट असे सॉलिड मासेस असतात विच आर यूज टू रिल्यूज द पेन. ओके,
So those preparations are known as the poultice, and which is applied with the intention of reducing the inflammation and the alleviating pain. Okay, so pain and inflammation जे आहे ते reduce करण्यासाठी poultice चे preparations असतात ते use केले जातात. Okay, so this kaolin is used for the preparation of that poultice. Okay, and also it is used as an food additive and in the dusting powder. Okay, so here it is the mention some other uses that include filtering medium, heat resistant insulator, then adsorbent for the oral administration preparations, then used in the treatment of enteritis, colitis, dysentery, okay, and in the alkaloidal or food poisoning, antidiarrheal purpose, then it is used as an dusting agent, clarifying agent, okay. Then light kaolin is used into the many pharmaceutical preparations. Kaolin is used in the preparation of kaolin poultice, okay, and also it is used as an ingredient for the toilet powder and disinfectant powders preparations. Okay, also it is used filter in the paper, rubber, refractory ceramics, cements and fertilizer industries, and it is used is a in the anti-caking preparations, cosmetics, insecticides, paints and as a source of alumina. Okay, so these are the uses of this kaolin drug. Okay, so here it is, we had completed the three drugs and we study those drugs according to their morphological characteristics. Okay, so once you have to identify the drug into your laboratory, then you have to write down the synonym, biological source, morphological characteristics, chemical constituent and uses for that drug. Okay, so into your lab manual there is a observation table, so you have to write down the observations for these three drugs. So gymnema, color green, odor aromatic, taste tasteless, size 3 to 5 by 1 to 2 centimeter, shape is elliptic. Okay, so you have to write down the full information that is included into this organoleptic characteristics. Okay, so gymnema odor is pleasant and aromatic, taste tasteless, size you have to write down 3 to 5 by 1 to 2 centimeter, shape is elliptic or ovate with acute or acuminate affects. Okay, then for asafoetida you have to write down the color yellowish white changing to reddish brown, right? Odor intense, persistent, penetrating and alliaceous. Taste is bitter, alliaceous and acrid. Then size, that includes tears, are 0.5 to 3 centimeter in diameter, and shape you have to write down, it is available into the two different shapes, that is tears and masses. Okay, the next drug is kaolin. Okay, so kaolin color is normally white. Okay, and odor is almost odorless. Size is 10 micron to 690 micron in size. Okay, and remaining features that include taste, extra features, shape, you have to dash it out. Okay, so this is the observation table you have to fill up into your journals. Okay, then according to the observation table you have to write down the conclusion for this experiment. So with the help of morphological characters, given unknown crude drug are confirmed to be gymnema, asafoetida and kaolin. Okay, so you have to write down the name of these three drugs, that is gymnema, asafoetida and kaolin. Okay, so here it is, we have finished the experiment number 19. So into your journals, after conclusion there are 10 questions, so you have to write down the answer of that questions into your notebook, then you have to check it out and then write into your journals where space for the answer is provided for that. Okay, so first question is that give the name of fungi from which yeast is obtained. Okay, so yeast apan drug baghitlela aahe theory madhe, so yeast preparation sathi kontha fungi use kela jato tyacha naav tumhala yacha answer madhe lihaycha aahe. So you have to write, you have to search, you have to listen the theory lectures and then you have to write down the answer, right? Then second question is that state two therapeutic uses of asafoetida. Okay, so asafoetida se therapeutic uses apan atta sudha discuss kelele ahet, theory madhe sudha apan discuss kelele ahet. So don therapeutic uses tumhala asafoetida che lihaycha. Then how asafoetida is obtained, mention the चीफ केमिकल कॉन्स्टिट्यूंट. ओके, सो एसाफोटिटाचं कलेक्शनचे जे प्रोसेस आहे कसं मिळवलं जातं, ओके, ते तुम्हाला कलेक्शनची प्रोसेस लिहायची आहे आणि त्याच्यामधले कोणते केमिकल कॉन्स्टिट्यूंट प्रेझेंट असतात ते ह्या आन्सरमध्ये लिहायचे आहे थर्ड क्वेश्चनच्या. देन फोर्थ क्वेश्चन इथे विचारलेलं आहे डिफरन्शिएट बिटवीन केप, कुरक्याओ, सोकोट्रीन अँड
जंजिबर आलो. ओके सो ॲलोवेरा ड्रगसुद्धा आपला झालेला आहे लॅक्झेटिव चॅप्टरमध्ये. ओके सो तुम्हाला ते थेरी लेक्चर ऐकायचं आहे आणि त्याचे जे डिफरंट व्हरायटीज आहेत केप ॲलो, गुरक्या ॲलो, सॉकॉट्रिन ॲलो आणि झंजिबर ॲलो, सो ह्या व्हरायटीमध्ये कोणते कोणते डिफरन्स आहे ते तुम्हाला लिहायचं आहे ह्याच्या आन्सरमध्ये. ओके देन नेक्स्ट क्वेश्चन आहे डिफाईन अनऑर्गनाइज ड्रग्स, गिव इट्स फोर एक्झाम्पल. अनऑर्गनाइज ड्रग्सची डेफिनेशन आपण बघितलेली आहे, सो तुम्हाला ते डेफिनेशन लिहायची आहे आणि कोणते कोणते ड्रग आहेत विच कम्स अंडर द अनऑर्गनाइज कॅटेगरी त्यांची एक्झाम्पल्स तुम्हाला लिहायचे आहेत. टोटल फोर एक्झाम्पल्स लिहायचे आहेत अनऑर्गनाइज ड्रग्सची. ओके देन सिक्स नंबर क्वेश्चन आहे हाउ सियाम बेन्झॉइन डिफर्स फ्रॉम द सुमात्रा बेन्झॉइन. ओके सो बेन्झॉइन हा ड्रग आपण कम्प्लीट केलेला आहे इन थेरी पार्ट, सो यू हॅव टू सर्च दॅट ड्रग, लिसन दॅट लेक्चर अँड देअर इज अ वन टेस्ट फॉर द डिफरन्सिएशन फॉर दिस सियाम बेन्झॉइन अँड सुमात्रा बेन्झॉइन अँड अल्सो देअर ऑर्गॅनोलेप्टिक कॅरेक्टरिस्टिक्स, दॅट इज मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स आर अल्सो देअर, सो यू हॅव टू राईट डाऊन दॅट मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स अँड दॅट केमिकल टेस्ट इन दिस आन्सर ऑफ दिस इन दिस क्वेश्चन. ओके देन एट नंबर क्वेश्चन इज दॅट राईट द बायोलॉजिकल सोर्स ऑफ लॅनोलिन. ओके सो दिस ड्रग इज ऑल्सो कम्प्लीटेड इन टू अवर थेअरी पार्ट, सो यू हॅव टू सर्च दॅट लॅनोलिन ड्रग अँड राईट डाऊन देअर बायोलॉजिकल सोर्स. ओके नाइंथ क्वेश्चन इज दॅट वॉट इज द रोल ऑफ इन्सुलिन अँड हाऊ इट इज रेग्युलेटेड द डायबिटीस. ओके सो आपण मगाशी डायबिटीस म्हणजे काय, त्याच्यानंतर अँटी डायबेटिक ड्रग म्हणजे काय हे डिस्कस केलेलं आहे. ओके सो त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की इन्सुलिनचा रोल काय आहे. ओके आणि मग इन्सुलिन जे आहे त्याचा डायबिटीसशी काय कन्सर्न आहे, कशाशी रिलेटेड आहे इन्सुलिन अँड डायबिटीसचा काय संबंध आहे. सो जे सुरुवातीला इंट्रोडक्टरी पार्टमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते आन्सर तुम्हाला ह्या क्वेश्चनमध्ये लिहायचं आहे की इन्सुलिनचा रोल काय आहे आपल्या बॉडीमध्ये आणि डायबिटीसमध्ये इन्सुलिन काय करतं. ओके हे तुम्हाला इथे ह्याच्या आन्सरमध्ये लिहायचं आहे. ओके देन लास्ट क्वेश्चन इज दॅट राईट द एक्झाम्पल ऑफ ऑइल्स विच आर अनऑर्गनाइज्ड क्रूड ड्रग. ओके सो तुम्हाला अशा ड्रगचं एक्झाम्पल लिहायचं आहे विच आर ऑइल्स इन नेचर. ओके अनऑर्गनाइज्ड क्रूड ड्रग कॅटेगरीमध्ये बघितलेलं आहे ऑइल्स जे ड्रग आहेत. ओके सो त्या ड्रगचे तुम्हाला नावं लिहायचे आहेत इन द आन्सर ऑफ दिस 10th नंबर क्वेश्चन्स. ओके सो यू हॅव टू लिसन दोज थेरी लेक्चर्स. ओके इन विच द ड्रग इज कवर्ड अँड यू हॅव टू राईट डाऊन दॅट आन्सर्स. ओके सो इथे आपला हा एक्सपेरिमेंट नंबर 19 कंप्लीट झालेला आहे. सो ह्या एक्सपेरिमेंटमधला कोणता पार्ट जर तुम्हाला समजला नसेल तर मी तुम्हाला तो नक्कीच एक्सप्लेन करण्याचा पुन्हा इझी वेने अजून एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करेन. ओके सो इथे आपला हा एक्सपेरिमेंट कंप्लीट झालेला आहे एक्सपेरिमेंट नंबर 19. सो दिस इज टोटली बेस्ड ऑन द स्पॉटिंग एक्सपेरिमेंट. ओके म्हणजे काय तर तुम्हाला हा ड्रग दाखवला जातो. ओके आणि तो तुम्हाला आयडेंटिफाय करायचा आहे बघून, म्हणजे त्याचे मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्सवरून तुम्हाला तो ड्रग आयडेंटिफाय करावा लागतो आणि मग त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला लिहायची आहे. सिनॉनिम बायोलॉजिकल सोर्स, मॉर्फॉलॉजिकल कॅरेक्टरिस्टिक्स, केमिकल कॉन्स्टिट्युएंट्स आणि युजेस, राईट. सो इथे आपण तीन मेजर ड्रग अंडर एक्सपेरिमेंट नंबर 19 कवर केलेले आहेत जिम्नेमा, ॲसाफॉर्डिटा अँड केओलिन. ओके सो जिम्नेमा कम्स अंडर द अँटी डायबेटिक कॅटेगरी अँड ॲसाफॉर्डिटा अँड केओलिन विच कम्स अंडर द अनऑर्गनाइज्ड क्रूड ड्रग. ओके सो हियर इट इज, वी हॅड कम्प्लीटेड दिस एक्सपेरिमेंट नंबर 19. ओके सो थँक्यू फॉर लिसनिंग मी, हॅपी लर्निंग टू ऑल ऑफ यू, टेक केअर ऑल ऑफ यू, गुड बाय.